श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हासे करुण भलत्यामिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की यथार्थ. औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात. अग्नि स्फुल्लिंग टाकित परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करोण शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती शिव शिव नामे आरडती. अरे काहे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षण क्षणी परी उमावल्लभ नाम ये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथा सांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शन बहुत तरती. प्रातकाली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यान्नी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्टी अर्धोदय संक्रमण महोदय गज छायाग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरुण टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरवर गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सुत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुणिया. तरी मासान माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निषिद्ध. महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊनी करी पारदिस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेशी धरी कवचले हरितवर्ण. चालिला करी गोधांगुलित्राण आणि काही हाती शस्त्र सामग्री घेऊन. कारणी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारुण शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत तगट वर्ण देवालय झळके शोधायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्रधरती रुद्रघोषे. एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमिल्या विशेष. लक्ष दीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशी मुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गरजती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कामतार प्रवेशला. वाचेशी लागला तोची वेध विनोदी बोले शिव शिव शब्द. नाम प्रतापे दोष अगाध
घडत सर्व चालिले घोरामदर सेवतावन नाढळतीच जीव लघु दारुण तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाल कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला विगत धवाजेवी कामिनी तेवी न शोभे कधा यामिनी जरी मंडित दिसे उड्डगणी परिपतीहीन रजनी ते जैसा पंडित गेली या सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्र किरण उडुगणी मागे झळकती असो ऐशी निषाद आटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला योग भ्रष्ट कर्म भूमीस पावती जनन तेवी बिल्व ढाळ्या गगनीहुन भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी बसला व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढुनी सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेने संतोषला अपर्णानाथ व्याधास उपवास जागरण घडत सायासन करिता अनायासे वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर मनी वेळोवेळा पापक्षय होत चालला पूजन स्मरण सर्व घडले एक याम झाली या रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी व्याध तिने लक्षिला दुरुण कृतांतवत परम दारुण आकर्ण ओढिला बाण देखून या हरिणी बोलतसे म्हणे महापुरुषा अन्यायाविन कामजवरी लाविला बाण मी तर हरिणी आहे गर्भिन वदतुवान करावा उदरांत गर्भ सूक्ष्म अज्ञान वदिता दोष तुझ दारुण एक रथ भरी जीव वदिता सान तरी एक बस्त वदियेला शतबस्त वदिता एक वृषभ हत्येचे पातक शतवृषभते गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे शत गोहत्यांचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण शत ब्रह्महत्यांचे पातक जाण एक स्त्री वदिलिया शत स्त्रियाहुनी अधिक एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वदिलिया तरी अन्याय नसता ए अवसरी मज मारिसी कावणांतरी व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहात मीही आजी निराहार अन्न नाहीच अनो मात्र परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या मज आश्चर्य वाटते पोटी नरायशी सांगसी गोष्टी तुझ देखून या दृष्टी दयारदयी उपजतसे पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता शिरसागरी चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करून या त्यान माझी रंभा चतुर मज देखुनी बोलती सुरवर नाना तपे आचरोणी अपार तपस्वी पावती आम्हाते म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मनमीन माझी या अंग सुवासा वेधुन मुनी भ्रमर धावती माझे गायन ऐकावयास सुरंग सुधा पाणी धावती कुरंग मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपेन वाणी कोणासी मद अंगी चढला बहुता शिवभजन टाकिले समस्त शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या सोडून या सुधा पान करू लागले मध्यप्राशन हिरण्य नामा दैत्य दारुण सुर सोडून रतले त्यासी ऐसा लोटला काळ अपार मृगयेसी गेला तो असुर त्या दुष्टा संगे अपर्णावर भजन पूजन विसरले मनास ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागुन इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा मज देखता हि मन गजामात परमक्षोभनी शाप देत तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्यू लोकी तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी हिरण्य असुर माझी भजनी असावध सर्वदा तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीची होईल रत एक व्याधा सावचित्त मगिम्या शिव प्रार्थिला हे पंचवदना विरूपाक्षा सचिदानंदा कर्माध्यक्षा दक्ष मख दलना सर्व साक्षा उषापदेई आम्हाते भोळा चक्रवर्ती दयाळ उषापवदला पयफेन धवल 12 वर्षे भरता तत्काळ पावाल माझी आपदाते मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूत काल समीप असे तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे
ऐसे मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तो गोड बोलसी यथार्थ, परी विश्वास मजन वाटे, नाना परी असत्य बोलोन, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता, महत पापे उच्चारुण, शपथ वदे यथार्थ पूर्ण, यावरी ते हरिणी दीनवदन, वाहत आन ऐका ते, ब्राह्मण कुळी उपजोन, जो न करी वेदशास्त्राध्ययन, सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शिरी पातकते, एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतज्ञ परपीडक नावडे भजन, एक दानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती, रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा, दान दिदले जे ब्रह्मवृंदा, हिरोनी घेती माघारे, एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपुला सांडोनिया, देवालया माझी जावनी, हरी कथा पुराण श्रवणी, जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये, जे देवळ अंत करती स्त्री संभोग, की स्त्री भ्रतारांसी करती वियोग, नपुसक होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी, वर्म कर्मे निंदा करीत, तो जगपुरुष भक्षक काग होत, शिष्याशी विद्या असोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे, अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती, परक्षेत्रीच्या गायी वळुनी आणिती, ते अल्पायुषी होती या जन्मी, जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, प्रथा करी साधू क्षळण, निर्वंश पूर्ण होय त्याचा, स्त्रिया व्रत नेम करीत, भ्रतारासी अवहेरित, धनधान्य असुनी वंचित, त्या वागुळा होती या जन्मी, पुरुष कुरूप म्हणून या त्यागिती, त्या या जन्मी बालविधवा होती, तेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगणा, ज्या भ्रतारासी निर्भस्सिती, त्या दासी किंवा कुलटा होती, सेवक स्वामीचा द्रोह करती, ते जन्मा येती श्वानाच्या, सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन, दारोदारी हिंडतसे, स्त्री पुरुष गुज बोलता, तो जाऊनी एके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तयाते, जे जारण मारण करती, ते भूत प्रेत पिशाच होती, यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी, स्त्री रजस्वला होऊनी, ग्रही वावरे जे पापिनी, पूर्वज रुधिरी पडती पत्नी, त्या ग्रही देव पितृगण न येती, जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती, ज्या रांदिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी, ब्राह्मणास कदान्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान्न, त्यांचे गर्भ पडती गळण, आपुलिया कर्मवशे, जो माता पित्यासी शिनवित, तो ये जन्मी मर्कट होत, सासू श्वशुराश्नुषा दांजित, तरी बाळक न वाचे तिचे, मृगी म्हणे व्याधा लागुण, जरी मी नये परतोन, तरीही महत पापे संपूर्ण, माझ्या माथा वैसोत, हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार, ऐसी शपथ एकता निर्धार, व्याधशंकला मानसी, म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशासरता, हरिणी म्हणे शिवपदाशी तत्वता, पुण्यवंता जाशील, उदक पान करुणी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी, इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिलोदळे खुडुनिया, 2 प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी, अर्ध पाप जळाले मुळी हुनी, सप्तजन्मीचे ते धवा, नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण, मृगी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया, तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली ते तृषाक्रांत, व्याधे मान ओढिता त्वरित, करुणाभाकी हरिणी ते, म्हणे व्याधा एक ये समयी, मज कामानळे पीडिले पाही, पतीस भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर, व्याधाश्चर्य करी मनांत, म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित, धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठावुका, वापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागर, गुरु निंदक मद्यपाणी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या, महाक्षत्री आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत, वृत्ती हरी सीमा लोटित, ग्रंथ निंदित महापुरुषांचे, वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तांसी द्वेष धरी, हरी हर चरित्रे अवहेरी, माझे शिरी ती पापे, धनधान्य असोनी पाही, पती लागी शिनवी म्हणे नाही, पती सांडुनी निजे परग्रही, ती पापे माझी माथा, पुत्र स्नुष्टासन मार्गे वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती जे न पाहता, ते कृप होती तत्वता, हिंडता भिक्षा न मिळेची, बंधू बंधू जे वैर करती, ते या जन्मी मत्स्य होती, गुरुचे उणे जे पाहती, त्याची संपत्ती दग्ध होय, जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती, आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करती, ते घुले होती मोकाट, दासी स्वामीची सेवा न करी, ती जन्मी होय मगरी, जो कन्या विक्रय करी, हिंसक योनी निपजेतो,
स्त्री व्रताराची सेवा करीत, तीस जो व्यर्थची गांजित, त्याचा ग्रहभंग होत, जन्मजन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय, घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे, तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला, जो नष्ट नाठवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला. पूर्वकर्मे जाणीजे, विप्रश्राद्धी जेवणी, स्त्री भोग करीते दिनी, तो श्वान सुकर योनी. उपजेलनी संशये, व्यवहारी दहांत बैसोन, खोटी साक्ष देही गरजोन, पूर्वजनरकी पावती पतन. असत्य साक्ष देताची, दोघी स्त्री हा करुण, एकीचेच राखी जो मन, तो गोचिड होय जाण. सारमय शरीरा, पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख, करिता साधू निंदा आवश्यक. सत्वर दंत भग्न होती, देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण, उदरी मंदाग्नी होय पे. ग्रहण समयी करी भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपात, ती उपजे वंध्या होऊन, देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीशी गांजित आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणांचे अन्न हरिती पापिये, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यासी जो होय निर्भसिता, तरी वाचा जाय तत्वता. अडखळे बोलता क्षणाक्षणा, जो ब्राह्मणासी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी, दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर, अश्वत्थादी वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता, जो सुतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावण, चाळवी नेदी कधा दान, तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत, आणि दरिद्रियाचे लग्न मोडित, तरी स्त्री ससल राहे पोटांत. वंध्या निश्चित संसारी, जेने ब्राह्मण बांधले निग्रहोण, त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावण, बधिर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयांस, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवांस, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणी विन पशु मारित, तरी मुख्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारदी बहुजीव संहारी, तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार, त्यास हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणी व्याधा लागुण, मी सत्वर येते पतीस भोग देऊन. न ये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसुतपे. व्याध मनात शंकोन, म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई ग्रास जाऊन, सत्य संपूर्ण सांभारी. जलपान करुणी वेगी, आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलपानार्थ पातला. व्याधे ओढीला हा बाण, तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसन येतो मी. शपथ एके त्वरित, कीर्तन करती प्रेमळ भक्त. तो कथा रंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य ममवाथा. ब्रह्मकर्म वेदोक्त, शूद्र निरांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कूट कविता करी शूद्र लक्षुण. हरिती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयाचे न वाडे. हरिदिनी शिवदिनी उपोषण, विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण, होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिवमहिमा उच्छेदिती, नरकी होती किटकते. मात्रद्रोही त्यासी व्याधी भरे, पित्रद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे, भूतप्रेत गणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती, न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुन्ह्यात दाटत. प्रासाद भंग लिंग भंग करी, देवांची उपकरणी अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अभेरी, पंडू रोग होय तेथे.
एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मात्र पितृहत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवद गोवदन वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया, ब्राह्मण पैसोनी बाहेरी, उत्तमान्न जेवती ग्रहांतरी, सोयरांची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशुळ होती तया, एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सदरे जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरुक्षळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्याचे संतान न वाडे, जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अभेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नस त्याच गोष्टी जल्पे अपार, तो दर्दुर होय निर्धारे, शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती, एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंठाळत, तीर्थप्रसाद अभेरित, त्याच्या आखुडती अंगशिरा, मृगमणी ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार, मग पारदी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या, व्याध शिवनामे गरजे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागुती विलोदये खुडोनी, शिवावरी टाकीतसे, चौप्रहरांच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळीहून भस्म झाली, तो पूर्व दिशामुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे, तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळाशी स्तन देऊनी येते मी, व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो एकावया म्हणत, शपथ करून या जाय तू, यावरी मृगी म्हणे व्याधा एक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गो ब्राह्मणाचे कुंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी, ब्राह्मणांची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपुत्रा विगडती एक, स्त्री पुरुषा विगड पाडिती, देव ब्राह्मण देखोन, खालती न करीती कदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदी तयांचे, परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडकान सोडिती, पुस्तक चोरते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्विते महिष होती, पारदी निश्चित शेन पक्षी, भक्तांची जो निंदा करीत, त्याची मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पितयांसी ताडित, लुला होत या लागी, जो अत्यंत कृपण, धृण नवेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन, दुसदुसित वैसे तेथे, भिक्षेशी यतीश्वर आला, तो जेने रिता दवडिला, शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण पैसला पात्रावरी, उठवणी घातला बाहेरी, त्याहून या दुराचारी, दुसरा कोणी नसेची, ऐसा धर्माधर्म ऐकवण, पारदी सद्गत बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करुण, बाळाशी स्तन देऊन येई, ऐसे ऐकुनी मृगी लवलाह्या, गेली जलप्राशन करून या, बाळे स्तनी लावून या, तृप्त केली तियेने, वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित, मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापाशी, मृगपाडसा सहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही, मृग म्हणे ते समयी, आधी मजवदी पारदिया, मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वदी पारदिया, त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गत झाला मनी, अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या, म्हणे धन्यजीने माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकिले, बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर, माता पिता गुरु देव, तुम्हीच आता माझे सर्व, कैसा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके, व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन, तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी, पंचवदन दशभुज, व्याघ्रांबर नेसले महाराज, अद्भुत तयांचे तेज, दिक्चक्रामाजीन समाये, दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर, दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती, मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार, मुके म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला, परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन, शिवगणी बहुत प्रार्थना, दिव्य विमानी बैसविला, मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरूढली समग्र, व्याधाची स्तुती वारंवार, करती सुरगण सर्वही, व्याध नीला शिवपदाप्रती, तारा मंडळी मृगे राहती, अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा, सत्यवती हृदय रत्न खाणी, रसभरित बोलिला लिंग पुराणी, ते सज्जन ऐकवत दिन रजनी, ब्रह्मानंदे करुणिया, धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत, जे हे पठन करती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची,
सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत निंदक असुर कुतर्की बहुत त्यास प्राप्त कैचे हे कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पद कल्हार सुगंध तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन खंड द्वितीयाध्याय गोडहा श्री सांब सदाशिवार्पणमस्तु।